तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। सावंतवाडी स्थानकांच्या सुशोभीकरणाचे ऑनलाईन भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तर सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालं। यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री उदय सामंत, मंत्री अदिती तटकरे ऑनलाईन उपस्थित होते। तर आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार राजन तेली हे रेल्वे स्थानकांमध्ये उपस्थित होते। दरम्यान सावंतवाडी स्थानकाचं भूमिपूजन भाजपा नेते माजी आमदार राजन तेली यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं समर्थक शिवसैनिक अनुपस्थित राहिल्याचं चित्र पाहायला मिळालं। राजन तेली यांच्यासह जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, माजी नगराध्यक्ष संजू परब, जिल्हा बँक संचालक महेश सारक, रवी मडगावकर, भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। रेल्वे स्थानक अंतर्गत रस्त्याचं काँक्रिटीकरण, सुशोभीकरण आदींसाठी 6 कोटी 20 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे। गणेश चतुर्थीपूर्वी यातील जास्तीत जास्त कामे पूर्ण करावीत अशी अपेक्षा यावेळी राजन तेलींनी व्यक्त केली आहे। परंतु केसरकर समर्थक शिवसैनिकांनी या सोहळ्याकडे फिरवलेली पाठ चर्चेचं कारण ठरली आहे। सत्तेत एकत्र नांदणाऱ्या शिवसेना नेते शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर सडकून टीका करण्याची एकही संधी भाजपचे माजी आमदार राजन तेली सोडत नाहीत। रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरणाचं त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं, त्यामुळे केसरकर समर्थक शिवसैनिकांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे। शिवसेना वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, उपतालुका प्रमुख देवा कांबळी हे पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते। परंतु भूमिपूजनाच्या फोटो सेशन वेळी फ्रेम मधून ते बाजूला होते। सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा प्रमुख अशोक दळवी, सावंतवाडीचे तालुका प्रमुख बबन राणे, शहर प्रमुख हेमराज उर्फ बाबू कुडतरकर यांसह दोडामार्गचे शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी दिसून न आल्यानं राजकीय गोटात जोरदार चर्चा रंगताय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।